राणींच्या हॉस्पिटलमुळे आता कोकणवासियांना हक्काचा आधार मिळाला आहे. नारायण राणे हे दूरदृष्टीचे नेते आहेत हे या हॉस्पिटलच्या उभारणीतून सिद्ध झालंय. हे हॉस्पिटल राष्ट्रीयच नव्हे तर आंतरराष्ट्रीय कीर्तीचे होईल अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाईफ टाईम हॉस्पिटलला शुभेच्छा दिल्या. पाहूया काय म्हणाले मुख्यमंत्री. मग अशी रमाकांत कलब साहेब असं म्हणाले की आता हे हॉस्पिटल इथे झाल्यामुळे आमच्या गोव्याच्या हॉस्पिटलचा ताण कमी होईल. त्यावेळी नारायणराव असं म्हणाले की तुमच्या गोव्याच्या हॉस्पिटलचे लोक देखील आता या हॉस्पिटलला येतील. आणि हे खरंच आहे, इतकं सुंदर अशा प्रकारचं हे हॉस्पिटल या ठिकाणी तयार झालंय. या भागामध्ये 650 बेडेड हॉस्पिटल तयार करायचं हे खरोखर अत्यंत धाडसी अशा प्रकारचा निर्णय. जिथे एकही हॉस्पिटल नाही अशा भागामध्ये आणि त्यातही सिंधुदुर्गाच्या या अतिशय निसर्गाने नटलेल्या परंतु तुलनेनं ग्रामीण असलेल्या भागामध्ये अशा प्रकारचं भव्य दिव्य हॉस्पिटल उभारायचं हे धाडस या देशामध्ये जर कोणी करू शकतं तर ते नारायणराव राणेच करू शकतात. एवढं मोठं आणि एवढं सुसज्जित हॉस्पिटल हे जर राणे साहेबांनी नवी मुंबई वगैरे या भागात उभारलं असतं तर आज कोट्यवधी रुपयाचा बिझनेस हा त्या माध्यमातून त्यांना करता आला असता. आणि अलीकडच्या काळामध्ये वैद्यकीय क्षेत्रामध्ये आपल्याला दोन प्रकारच्या प्रवृत्ती दिसतात. एक जे सेवा म्हणून काम करतात आणि जे बिझनेस म्हणून काम करतात. बिझनेस म्हणून हे काम करायला हरकत नाही आहे परंतु त्या बिझनेसच्या संपूर्ण व्यवस्थेमध्ये जेव्हा सेवा संपते, सेवेचा भाव संपतो आणि केवळ एक धंदा म्हणून, एक बिझनेस म्हणून, एक प्रॉफिट सेंटर म्हणून जेव्हा हॉस्पिटल चालायला लागतात त्यावेळी सामान्य माणसाला मात्र त्यातनं ज्या यातना भोगाव्या लागतात, एकीकडे रोगराईच्या यातना आणि दुसरीकडे आर्थिक यातना, यातनं खऱ्या अर्थानं परिवार उद्ध्वस्त होतो. पण या ठिकाणी मात्र ती भूमिका न ठेवता 650 बेडेड हॉस्पिटल या भागामध्ये सुरू करणं, राणे साहेबांनी आता दोषीजींचा या ठिकाणी सत्कार केला, ते चार्टर्ड अकाउंटंट आहेत, त्यांनी राणे साहेबांना निश्चित हा सल्ला दिला असेल की राणा साहेब एवढे पैसे इथे कशाला गुंतवता, याच्यावर परतावा येणार नाही, हे जर दुसरीकडे गुंतवले तर निश्चित त्यातनं खूप मोठ्या प्रमाणात परतावा येईल. पण राणे साहेबांना पैशाच्या परताव्यापेक्षा प्रेमाचा परतावा महत्वाचा वाटला आणि म्हणून या भागामध्ये हे हॉस्पिटल त्यांनी सुरू केलं. आणि आज आपण बघू शकतो 650 बेडेड हॉस्पिटल, 65 बेडचं ICU आणि इतकं सुसज्जित या हॉस्पिटल मधलं एक एक काम जे आहे हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं, राष्ट्रीय नाही आंतरराष्ट्रीय दर्जाचं, कम्पेरेबल टू एनी फॅसिलिटी इन वर्ल्ड अशा प्रकारचं काम या ठिकाणी आहे. जी मशिनरी आहे मग ती सिटी स्कॅन असेल, MRI असेल, मॅमोग्राफी असेल, प्रत्येक मशीन ही जगातलं जे उत्तम तंत्रज्ञान आज उपलब्ध आहे त्या तंत्रज्ञानातील सर्वात अद्ययावत अशा प्रकारची मशिनरी ही या ठिकाणी त्यांनी आणलेली आहे. त्यामुळे एकूण जर आपण बघितलं तर मी याचे आर्किटेक्ट असतील ज्यांनी बांधलं त्यांचं देखील अभिनंदन करू इच्छितो की इतकी चांगली त्याची अशी संकल्पना तयार केली आहे की एकदा पेशंट इथे ऍडमिट झाल्यानंतर अनेक वेळा एका डिपार्टमेंटमधून दुसऱ्या डिपार्टमेंटमध्ये नेताना जी हेळसांड होते ती या ठिकाणी होणार नाही. इतकी उत्तम रचना केली आहे की जवळजवळ सगळ्या गोष्टी त्याच ठिकाणी होतील जिथे नेण्याची आवश्यकता पडेल. बेड देखील अशी आहे की त्या बेडवरनं देखील पेशंटला उचलायची आवश्यकता नाही आहे, थेट ते बेड त्या डायग्नोस्टिक किंवा तो जी फॅसिलिटी आहे त्या फॅसिलिटीपर्यंत जाऊ शकतं. आणि त्याची देखील रचना अशी केलेली आहे की फार दूर कोणाला जाण्याची आवश्यकता नाही आहे. इतकं सुंदर आणि इतकी चांगली रचना ही या ठिकाणी केली आहे. इथलं जे कॅज्युअल्टी आहे त्या कॅज्युअल्टीमध्ये देखील अनेक वेळा आपण बघतो की कॅज्युअल्टीमध्ये पेशंट एखादा ॲक्सिडेंटचा पेशंट येतो, एखादा आकस्मिक एखाद्या आजारातला पेशंट येतो आणि कॅज्युअल्टी हे त्याचं पहिलं स्थान असतं आणि त्या ठिकाणी खूप अडचणींचा सामना त्याला करावा लागतो. पण इथे कॅज्युअल्टीची रचना अशी केलेली आहे की जो पहिला उपचार त्याला मिळाला पाहिजे तो तर मिळेलच पण कॅज्युअल्टीला लागून असलेली OT देखील इतकी अत्यावश्यक आहे
ही अत्याधुनिक आहे की त्यातनं अनेक वेळा कॅज्युअल्टीत वेळेवर जर इंटरव्हेन्शन झालं नाही तर जी अवस्था होते ती अवस्था येथे होऊ शकत नाही अशा प्रकारची अतिशय उत्तम कॅज्युअल्टी या ठिकाणी तयार करण्यात आली आहे. 12 ऑपरेशन थिएटर्स आणि प्रत्येक ऑपरेशन थिएटर जे आहे हे जगातल्या अत्याधुनिक तंत्रज्ञानानं लेस असलेलं अशा प्रकारचं की ज्यातनं कुठेही इन्फेक्शनच होणार नाही अशा प्रकारचं अतिशय चांगलं स्टेनलेस स्टीलचं ऑपरेशन थिएटर हे त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. आणि त्यासोबत MRI असेल, सिटी स्कॅन असेल, विशेषतः अनेक वेळा लोक MRI मध्ये जाताना घाबरतात कारण एकटेपणा वाटतो, त्या ठिकाणी आवाज येतो. आता जो MRI इथे आहे त्या MRI मध्ये आवाज येत नाही, त्यामुळे अनेक पेशंटला जी भीती वाटते की त्यामध्ये आतमध्ये गेल्यानंतर टक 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 आवाज येतो आणि त्यातनं असे देखील अनुभव आहेत की पेशंट दुसऱ्या रोगाकरता आला आणि MRI करताना त्या आवाजानेच हार्ट अटॅक येऊन गेला अशा प्रकारचे देखील अनुभव आपण बघितलेले आहेत. पण या ठिकाणी मात्र तसा MRI नाही, मात्र त्या खोलीमध्ये गेल्यानंतर जे त्याचं टेन्शन असतं ते निघून गेलं पाहिजे म्हणून अतिशय नैसर्गिक अशा प्रकारचा अम्बियन्स त्या खोलीचा देखील तयार केला आहे. मी याकरता हे सांगतो की किती प्रत्येक छोट्यातल्या छोट्या गोष्टीचा या ठिकाणी विचार हा करण्यात आलेला आहे. आणि म्हणून मी तर या ठिकाणी सांगू शकेन की आज जे प्रामुख्यानं हार्टचे असतील, न्यूरोलॉजीचे असतील, वेगवेगळ्या प्रकारचे जे काही उपचार असतील त्या उपचारामध्ये आता या कोकणातल्या लोकांना कुठेही जायची आवश्यकता नाही आहे. या प्रत्येक उपचाराकरता याच हॉस्पिटलमध्ये ते येऊ शकतात आणि हे प्रत्येक उपचार जगाच्या पाठीवर जे उत्तम उपचार आहेत ते या ठिकाणी आपल्याला प्राप्त होणार आहेत. जी डायलिसिसची व्यवस्था केली आहे ती देखील अत्यंत आधुनिक आहे. अलीकडच्या काळामध्ये किडनीचे आजार हे मोठ्या प्रमाणात होतात, सामान्य माणसाला डायलिसिसचा फार मोठा त्या ठिकाणी काम पडतं आणि आज डायलिसिस इतकं वारंवार करावं लागल्यामुळे खूप वेळा जे आमचे पेशंट्स आहेत त्यांची आर्थिक व्यवस्था त्याकरता होत नाही. पण या ठिकाणी इतकी आधुनिक व्यवस्था करून देखील केवळ 350 रुपयामध्ये डायलिसिस करण्याची व्यवस्था ही या ठिकाणी झालेली आहे. मला असं वाटतं की किडनीच्या पेशंट करता खूप महत्वाचा विषय आणि हे करत असताना हा देखील एक वेगळा विषय त्यांनी त्या ठिकाणी केला की खूप वेळा डायलिसिस ज्या पेशंटला लागतो ते एड्सचे देखील पेशंट असतात आणि अनेक वेळा हॉस्पिटल्स त्यांना एंट्री देत नाही. पण या ठिकाणी त्याही पेशंट्स करता एक वेगळी व्यवस्था ही देखील करण्यात आलेली आहे जेणेकरून कुठल्याही प्रकारचा पेशंट जर या ठिकाणी आला तर त्या पेशंटला पाहिजे त्या प्रकारचा उपचार निश्चितपणे या ठिकाणी मिळेल. आणि मला असं वाटतं हे जे एकूण सगळं काम या ठिकाणी झालेलं आहे याची भव्यता इतकी मोठी आहे. मगाशी पवारसाहेब म्हणाले खरं आहे, मी गेले अनेक वर्ष राणे साहेबांसोबत काम केलेलं आहे आणि राणे साहेबांचा स्वभाव असा आहे की कुठलीही गोष्ट ही चांगलीच झाली पाहिजे आणि प्रचंड मोठं विजन त्यांच्याकडे आहे, ते एक विजनरी नेते आहे. आपण असं म्हणतो की यू कॅन बॉरो मनी बट यू कॅनॉट बॉरो विजन. तुम्ही कर्जाला पैसे आणू शकता पण तुम्ही दूरदृष्टी ही कर्जाने आणू शकत नाही, ती तुम्हाला असावी लागते. आणि तशा प्रकारची विजन असलेला, तशा प्रकारची दूरदृष्टी असलेला नेता म्हणून या महाराष्ट्रामध्ये राणे साहेबांना ओळखलं जातं आणि म्हणून अशा प्रकारचं विजन हे सामान्य माणसाकरता उपयोगात आणायचं हे खऱ्या अर्थानं महत्वाचं आहे. ज्या लोकांनी आपल्याला इतकं मोठं केलं त्यांचं उतराई कधीतरी व्हायचं ही जी मानसिकता आहे ही मला असं वाटतं की याच्या पाठीमागे ही मानसिकता या ठिकाणी काम करते. आणि त्यासोबत 150 लोक स्टुडंट्स या ठिकाणी मेडिकल कॉलेज सुरू होत आहे त्याची पण परवानगी अंतिम टप्प्यात आहे. मला अपेक्षा आहे की लवकरच ती येईल आणि त्यातनं या संपूर्ण भागातलं पहिलं मेडिकल कॉलेज हे देखील या हॉस्पिटल सोबत सुरू होईल आणि त्यातनं मला असं वाटतं की एक नवीन अशा प्रकारची ही व्यवस्था उभी राहणार आहे. आज खरं तर आपल्याला याची कल्पना आहे की रोगराई खूप मोठ्या प्रमाणात वाढली आहे, प्रदूषण खूप मोठ्या प्रमाणात आहे. खरं म्हणजे हे क्षेत्र अतिशय सुंदर आहे आणि खरंच इथे आलेल्या पेशंटला इथला निसर्ग पाहिल्यानंतरच तो अर्धा बरा होईल. पण त्यासोबत महत्वाचं आहे की एकीकडे अफोर्डेबिलिटी हा देखील एक महत्वाचा विषय आहे. सामान्य रुग्णांना आज त्या ठिकाणी सगळं परवडलं पाहिजे. पण आपल्याला आश्चर्य वाटेल की ही जी अफोर्डेबिलिटी ही आपल्याच देशात नाही, परदेशात देखील या अफोर्डेबिलिटीवर आज मोठी चर्चा होते आणि आज मेडिकल टुरिझम हा एक अत्यंत महत्वाचा विषय सुरू झालाय. कारण अमेरिकेमध्ये हार्टचं ऑपरेशन करायचं असेल तर त्या ठिकाणी 50 लाख रुपयाचा खर्च येतो आणि आपल्याकडे जाऊन येऊन राहून आणि टुरिझम करून देखील 10-11 लाख रुपयात त्यांचं सगळं काम होतं आणि म्हणून मोठ्या प्रमाणात
जगभरातले पेशंट्स जे आता मेडिकल टुरिझमच्या नावाखाली देखील या ठिकाणी येत आहेत. आणि हा तर आमचा 120 किलोमीटरचा सागरी किनारा लाभलेला सिंधुदुर्ग जिल्हा, जो पर्यटन जिल्हा आहे, जो निसर्गाने नटलेला जिल्हा आहे, त्यामुळे केवळ महाराष्ट्रातले नाही तर परदेशातले पेशंट देखील या ठिकाणी येतील आणि त्यांच्याही करता सोय ही या ठिकाणी खऱ्या अर्थानं करण्यात आलेली आहे. आणि या मेडिकल टुरिझमचा सगळ्यात मोठा फायदा असा आहे की म्हणजे कोणाला फार रोगी राहू नये, पण यातनं जी अर्थव्यवस्थेला चालना मिळते, यातनं जी रोजगार निर्मिती होते ती प्रचंड मोठ्या प्रमाणात होते. आणि म्हणून हे केवळ हॉस्पिटल नाही आहे तर एक प्रकारे यातनं मोठ्या प्रमाणात पर्यटनाला चालना, रोजगार निर्मितीला चालना ही देखील प्राप्त होणार आहे. आज आपल्याला कल्पना आहे की महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून आम्ही महात्मा फुले जनआरोग्य योजना चालवतो आणि जवळजवळ 1000+ आजारांवर त्या ठिकाणी मोफत उपचार हा आपण देतो. आणि मला विश्वास आहे की आता या योजनेचा अवलंब आपल्या हॉस्पिटलमध्ये देखील या ठिकाणी होईल आणि त्याकरता निश्चितच आम्ही तात्काळ शिफारस करून याही ठिकाणी महात्मा फुले जनआरोग्य योजनेच्या माध्यमातून जे पेशंट्स आहेत त्यांना तो उपचार मिळाला पाहिजे. या ठिकाणी 20% खाटा तर कशाही जे गरीब आहेत यांच्याकरता राखून ठेवण्यात आलेले आहेत, पण त्याही पेक्षा जे गरजू आहेत यांना महात्मा फुले जनआरोग्य योजनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी मोफत उपचार मिळाले पाहिजे. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर जो मुख्यमंत्री सहायता निधी आहे, या मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून वेगवेगळ्या उपचारांकरता पैसे देण्याची सुरुवात केली आणि त्याकरता जी काही निधी आपण पूर्वी द्यायचो पण तो मोठ्या प्रमाणात वाढवला. आणि अगदी छोटे छोटे मुलं असतात, हार्टला छिद्र असतं, आईबाप अफोर्ड करू शकत नाही, एखाद्या योजनेत ते बसत नाहीत किंवा त्यांच्याकरता व्यवस्था नसते, अशा ठिकाणी करायचं असतं जिथे एम्पॅनलमेंट नाही आहे, अशा ठिकाणी आम्ही ते काम करतो. मला सांगताना आनंद वाटतो की आतापर्यंत गेल्या 3 वर्षांमध्ये जवळजवळ 37,000 रुग्णांना या मुख्यमंत्री आरोग्य सेवेच्या माध्यमातून त्यांचे दुर्धर ऑपरेशन आम्ही मोफत त्या ठिकाणी केले. आणि म्हणून या ठिकाणी देखील या हॉस्पिटलमध्ये अशा प्रकारचे जे काही रुग्ण असतील त्याला मुख्यमंत्री आरोग्य सेवेच्या माध्यमातून देखील आपण निश्चितपणे मदत करण्याचा प्रयत्न करू. आज देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी एक अत्यंत महत्वाचा उपक्रम हातामध्ये घेतलाय आणि ज्या उपक्रमाच्या माध्यमातून आयुष्यमान भव असा हा उपक्रम आहे, 2.5 लाख सरकारी आणि खासगी हॉस्पिटलच्या माध्यमातून देशातल्या 50 कोटी लोकांना 5 लाखापर्यंतचा उपचार मोफत द्यायचा अशा प्रकारची योजना माननीय मोदी साहेबांनी नुकतीच घोषित केली आणि आता त्याची अंमलबजावणी देखील सुरू झालेली आहे. खरं म्हणजे जगाच्या इतिहासामध्ये अशा प्रकारची सगळ्यात मोठी आरोग्याची योजना ज्याला जी ओबामांनी सुरू केली होती, ओबामा केअर, ती जी जवळजवळ 10 कोटी लोकांकरता होती त्यापेक्षा मोठी 50 कोटी लोकांकरता ही योजना माननीय मोदीजींनी सुरू केली आणि 50 कोटी लोकांना 5 लाखापर्यंतचं आरोग्य हे आपण त्या ठिकाणी मोफत देणार आहोत. सरकार पैसा देऊ शकते पण जर फॅसिलिटीज नसेल. या सगळ्या कोकणाच्या पट्ट्यामध्ये किती योजना सुरू केल्या पण त्या योजनांची अंमलबजावणी करण्याकरता हॉस्पिटल नसेल, त्याकरता इक्विपमेंट नसतील, त्याकरता मशिनरी नसेल, त्याकरता डॉक्टर नसतील तर या योजना काय कामाच्या. आणि म्हणून अशा प्रकारच्या योजना सुरू झाल्यानंतर ज्यावेळी अशा प्रकारचं एक सेंटर उघडतं, मी आपल्याला निश्चितपणे सांगू शकतो की आता या भागातला गरीब गरजू कोणी असो त्याला उपचाराविना कधीही मरावं लागणार नाही. त्याच्याकरता राणेसाहेबांचं हॉस्पिटल आहे, सरकारच्या योजना आहेत आणि त्या माध्यमातून निश्चितपणे प्रत्येक गरजूपर्यंत आरोग्य हे पोचल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. मी आज या निमित्ताने राणेसाहेबांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. एक स्वप्न आपण बघितलं आणि ते पूर्ण करून दाखवलं आणि अजून अनेक स्वप्न अशा प्रकारची आपल्याला पाहिजी आहे. आणि मला विश्वास आहे की ज्या प्रकारचं हे केंद्र आपण सुरू केलं आहे हे अजून चांगलं करण्याचा प्रयत्न आपल्या माध्यमातून होणार आहे. आपल्या मनामध्ये अधिक संकल्पना आहे आणि या सगळ्या संकल्पना निश्चितपणे पूर्ण होतील आणि मला विश्वास आहे की सिद्धिविनायकाचा आशीर्वाद या सगळ्या संकल्पनांना आपल्याला प्राप्त होईल. मी पुन्हा एकदा आपलं अतिशय मनपूर्वक अभिनंदन करतो, या सिंधुदुर्गातल्या कोकणातल्या जनतेचं अभिनंदन करतो आणि इतकी चांगली ही सेवा आमच्या सर्वांच्या वतीनं, राणेसाहेबांच्या वतीनं आपल्या सर्वांना समर्पित करून मी या ठिकाणी माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.